आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे.पी. नड्डाजी, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रेकॉर्डिंग चालू नाही व्यवस्थित चंद्रशेखरजी बावनकुळे, व्हिडिओ ओके ना? आमचे राष्ट्रीय संगठन मंत्री आणि शिवप्रकाशजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी बघून घ्या डॉक्टर भागवत कराडजी, राज्याचे मंत्री अतुल सावेजी, भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या पंकजताई मुंडे, विजयाताई रहाटकर, आदरणीय हरिभाऊजी बागडे, महाराष्ट्र लोकसभा प्रवास प्रभारी आमचे लोकसभेतील सहकारी मनोजी कोटक, लोकसभेतील माझे सहकारी सुधाकर श्रंगारे, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी मंत्री बाळा भेगडे, आमदार प्रशांतजी बम, आमदार नारायण कुचे, भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या चित्राताई वाघ, मंचावर उपस्थित असलेले आमचे अन्य सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, मित्र, खरं तर आपल्याला जे.पी. नड्डाजी आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे विचार या ठिकाणी ऐकायचे आहेत. मी झालो आणि आमचे सर्व सहकारी झाले. नेहमीच आपल्याशी बोलत असतो, पण एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की या राज्यामध्ये सत्तांतर झाल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये ही पहिली सभा आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण बघत असाल की सत्तांतर जे झालं त्या काळामध्ये आम्हाला आव्हान देण्यात आलं की आता निवडणुका घेऊन दाखवा. तुम्ही सत्ता तर आणली, पण या राज्यात निवडणुका घेऊन दाखवा. आपण बघितलं असेल की या राज्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष जर राज्यात कोणता ठरला असेल तर तो भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. आणि या राज्यातल्या जनतेनं त्यांना दाखवून दिलेलं आहे की या निवडणुका तर छोट्या आहे, परंतु महापालिका, नगरपालिका, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका येऊ द्या. या महाराष्ट्रातील जनता तुम्ही केलेली जी गद्दारी 2019ची आहे, या गद्दारीचा बदला महाराष्ट्रामध्ये या राज्यातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, हे या निवडणुकीच्या निमित्तानं सिद्ध झाले. आणि 5 वर्षात 5 महिन्यात जो भारतीय जनता पक्षानं कारभार केलाय त्या कारभाराची तुलना मागच्या 2.5 वर्षामध्ये या राज्यातली जनता करू लागली. आपण बघितलं असेल की या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे 2.5 वर्ष महाराष्ट्राचा दौरा केला नाही, मंत्रालयात गेले नाही, आणि त्यांनी एकच मंत्र दिला सगळ्यांना की माझं कुटुंब माझी जबाबदारी. कुटुंबाच्या बाहेर पडले नाहीत. अतिवृष्टी झाली, भारतीय जनता पक्षाचे खासदार आमदार त्या टायमाला शेतकऱ्याच्या बांधावर गेले, परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बाहेर पडले नाही. आणि ज्या टायमाला राज्याचा उद्रेक त्यांच्या लक्षात आला तेव्हा बाहेर पडले आणि गेले पुढे सोलापूरला गेले. त्या ठिकाणचे शेतकरी त्यांना आडवे आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही मुख्यमंत्री नव्हते, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, त्या काळात तुम्ही सांगितलं होतं की कशाला पंचनामे करता, 50,000 रुपये 1 हेक्टरला देऊन टाका, आता तुम्ही मुख्यमंत्री आहे, तुम्ही पैसे द्या. तेव्हा त्यांनी सांगितलं माझं कुटुंब माझी जबाबदारी. तिथून ते धाराशिवला गेले. धाराशिवच्या हॉटेलवाले आले लॉकडाऊन मध्ये. त्यांनी सांगितलं की मोदीजींनी या देशातल्या सगळ्या घटकाला पॅकेज दिलं. मुख्यमंत्री महोदय, आम्ही हॉटेलवाले, आमचे हॉटेल बंद आहेत, आम्ही कर्ज काढलं, आम्ही कर्जबाजारी झालो, राज्याच्या वतीनं हॉटेलवाल्याला तुम्ही काहीतरी पॅकेज द्या. तर त्यांनी सांगितलं माझं कुटुंब माझी जबाबदारी. मला सांगा की मुख्यमंत्री हा आपल्या कुटुंबाचा हा प्रमुख नसतो, या राज्यातल्या 12 कोटी जनतेचा मुख्यमंत्री हा कुटुंब प्रमुख असतो. त्यांनी राज्य सांभाळलं पाहिजे. 2.5 वर्ष घराच्या बाहेर निघले नाही, या राज्याचा विकास 2.5 वर्ष थांबलं. त्यांनी जर एकच काम कोणतं केलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सरकार असताना त्यांनी ज्या योजना या राज्यासाठी लागू केल्या त्या योजना बंद पाडण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी त्या काळामध्ये केलं. आपलं राज्य आल्यानंतर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले. सगळ्यात पहिला निर्णय जर काय घेतला असेल तर 2 हेक्टरला शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटत होती 6,00,000 रुपये. आपल्या सरकारनं निर्णय घेतला की आता आमचं सरकार आलंय, आम्ही आता 3 हेक्टरला नुकसान भरपाई देऊ आणि 3 पट करून देऊ. 6,000चे 18 रुपये द्यायचं धोरण, 18,000 रुपये द्यायचं धोरण.
आपल्या राज्य सरकारनं घेतलं. हे शेतकऱ्याच्याच बाबतीत नाही, प्रत्येक घटकाच्या बाबतीत आपल्या सरकारनं 5 वर्षाचे निर्णय घेतले. त्या निर्णयाकडे पाहून आम्ही पुढचे निर्णय आमचं सरकार घेणार आहे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये आज 303 आहे, 350 पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पक्ष मोदीजीच्या नेतृत्वामध्ये निवडून आणणार आहे. आणा, एवढीच मी आपला आग्रहाची विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.